तर आपण काल सर्व ग्राफ बघितले होते, काय पी वन वर्सेस एक्स वन, पी वन वर्सेस एक्स टू वगैरे वगैरे. त्यात एक शेवटी मी फायनल ग्राफ काढला होता जो की एनसीआरटी मध्ये पण आहे. एक्स आणि वाय ऍक्सिस असं काढलं होतं, राईट, आणि हे असा होता, इथं होत पी वन नॉट, समजा बर काय, इकडे हे समजा एक्स टू इज इक्वल टू वन इथं आहे का नाही, मग इथं काय येणार, पी टू नॉट येणार का, आणि हे मग हा ग्राफ कुणाचा राहणार रे, सांगा बरं, पी वन चा का पी टू चा का पी वन नॉट चा, हा ग्राफ कुणाचा, पी टू नॉट चा ग्राफ नसतो पहिली गोष्ट, ते कॉन्स्टंट आहे. हा पी टू चा, कारण एक्स टू वाढल्यानुसार पी टू वाढले ना, आणि हे कोणाचा, पी टू चा, हे पी वन चा, एवढं झालं होतं. आता आता आपल्याला बघायचे आहे तर सोल्युशन्स, आयडियल सोल्युशन्स आणि नॉन आयडियल सोल्युशन्स, टाइप्स ऑफ सोल्युशन. एक प्रकार आहे आयडियल, दुसरा प्रकार आहे नॉन आयडियल. नॉन आयडियल म्हणजे दोन प्रकार आहेत, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह डेव्हिएशन. बघा बरं, पहिल्यांदा हे लक्षात आलं का, एक आहे आयडियल, सॉरी सोल्युशनचे दोन प्रकार, सोल्युशन एक आहे आयडियल आणि दुसरे आहेत नॉन आयडियल. नॉन आयडियल मध्ये दोन प्रकार आहेत, कोणते, पॉझिटिव्ह डेव्हिएशन आणि निगेटिव्ह. आपण स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये पण बघितलं होतं ना, पॉझिटिव्ह डेव्हिएशन आणि निगेटिव्ह डेव्हिएशन. नेमकं काय, आपण जे आतापर्यंत राऊळचा लॉचा अभ्यास केला त्याच्यामध्ये सिंपल आयडियल सोल्युशनचं एक्सपेक्ट केलं होतं आपण. कुणाचं, आयडियल, म्हणजे त्याच्यामध्ये आयडियल सोल्युशन म्हणजे काय असते, ए आणि बी सोल्युशनची साईज सिमिलर असते पार्टिकलची, आणि त्यांच्यामध्ये जे फोर्सेस आहेत, ए आणि ए मध्ये जे फोर्सेस आहेत, तसंच आता हे ऑफकोर्स इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत, कळलं का, मी केमिकल फोर्सेसची बात करत नाही. आणि बीच्या वेगवेगळ्या पार्टिकल मध्ये जे फोर्सेस आहेत, आणि ह्यांना मिक्स केल्याच्या नंतर हे, आता ह्याला उत्तरी कोण काढतोय का नाही, तर ए आणि हे बी येते का नाही असे, मग ए आणि बी मध्ये जे फोर्सेस आहेत, इथं नवीन काय होणार, ए आणि बी मध्ये तयार होणार का नाही, तर ह्या फोर्सेस मध्ये काहीच फरक नसतो, फोर्सेसला इंटरॅक्शन म्हणतात, त्या म्हणतात इंटरॅक्शन. सो देर इज नो डिफरन्स, मच डिफरन्स बिटवीन द फोर्सेस ऑफ ए ए बी बी अँड ए बी, सिमिलर इंटरॅक्शन आहेत त्यांची, म्हणून काही फरकच पडत नाही. आणि हे एवढे सिमिलर असतात की ह्याचं जर व्हॉल्यूम 5 लिटर असेल आणि ह्याचं 10 असेल, तर दोघांना मिक्स केल्यावर हे एक्झॅक्टली किती बनतंय, 15 लिटर, म्हणजे मिक्सिंग, म्हणजे व्हॉल्यूमचे एक्झॅक्ट ऍडिशन होते, कळलं का. पण नॉन आयडियल सोल्युशन केव्हा असतात, जेव्हा एकाचे पार्टिकल उगो छोटे आहेत, एकाचे पार्टिकल ह्याच्या कम्पॅरिझन खूप मोठे आहेत, है का नाही, तर ह्याला जर ह्याच्यात टाकलं, हे 5 लिटर आहे, हे 10 लिटर आहे, तर मिक्सिंग केल्याच्या नंतर हे 15 होत नाही. आता ह्या केसमध्ये काय होणार, हे छोटे छोटे ह्याच्यात टाकले की त्यांच्या गॅपमध्ये जाऊन बसतील ते इथं, सो हे काहीतरी मिक्सिंग मध्ये 12 लिटरच होऊ शकते. म्हणजे व्ही वन प्लस व्ही टू इज नॉट इक्वल टू व्ही मिक्स, है ना, मिक्स केल्याच्या नंतर. सो देर इज चेंज इन द व्हॉल्यूम अपॉन मिक्सिंग, म्हणजे इनिशियल व्हॉल्यूम टोटल किती आहे, बोला रे, 5 आणि 10 म्हणजे टोटल किती, 15 लिटर आहे ना, मग फायनल किती, 15 लिटर होत नाही, म्हणजे व्हॉल्यूम डज नॉट ऍड. कधी कधी उलट होते, व्हॉल्यूम वाढतंय, कळलं का, म्हणजे अपॉन मिक्सिंग टू थिंग्स मे हॅपन, आयदर व्हॉल्यूम इन्क्रीजेस, दॅट इज फायनल व्हॉल्यूम इज ग्रेटर दॅन इनिशियल व्हॉल्यूम, इनिशियल म्हणजे दोघांची बेरीज, और फायनल व्हॉल्यूम इज लेस दॅन, मग इथे एक कन्सेप्ट येतो डेल्टा व्ही मिक्स, डेल्टा म्हणजे चेंज, चेंज इन व्हॉल्यूम अपॉन मिक्सिंग. सुरुवातीला किती होतं, 15 होतं, मिक्स केल्यावर 12 झालं, म्हणजे कितीनं बदललं, 3 बदललं ना. ओ सुरुवातीला 5 होतं का 15 होतं का 10 होतं, मग 5 काय होतं, एकाच 5 होतं, आपल्याला टोटल बघायचं ना. मग याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर काय होतंय, डेल्टा व्ही मिक्स जे आहे, डेल्टा व्ही मिक्स जे आहे हे लेस दॅन, बघा व्ही फायनल जास्त आहे ना,
तर डेल्टा व्ही मीन्स ग्रेटर दॅन झिरो असते. डेल्टा व्ही म्हणजे काय हो, व्ही फायनल मायनस व्ही म्हणजे इथं 15 ऐवजी 18 होते, कळलं का? एका केस मध्ये. आणि दुसऱ्या एका केस मध्ये काय होतंय, डेल्टा व्ही मिक्स लेस दॅन झिरो. आणि आयडियल केस मध्ये काय असते, डेल्टा व्ही मिक्स इज इक्वल टू झिरो, म्हणजे देर इज नो चेंज इन द व्हॉल्यूम अपॉन मिक्सिंग व्हेन द पार्टिकल साइजेस आर सिमिलर अँड इंटरॅक्टिव्ह फोर्सेस आर सिमिलर. म्हणजे इथं पॉझिटिव्ह आहे ना व्हॉल्यूम चेंज, व्हॉल्यूम चेंज पॉझिटिव्ह आहे, मग ह्याला म्हणतात पॉझिटिव्ह डेव्हिएशन. कसलं? पॉझिटिव्ह डेव्हिएशन. ह्याला म्हणतात निगेटिव्ह डेव्हिएशन. आणि हे असतात आयडियल. एवढं कळलं? एवढं कळलं? बर, आता आणखीन बघा. आता हे ग्राफ मध्ये समजून घ्या. हे ग्राफ तिघांचे काढलेत, राईट? टाइप्स ऑफ सोल्युशन मध्ये हे आयडियल आहे, हे पॉझिटिव्ह डेव्हिएशन, निगेटिव्ह डेव्हिएशन. आयडियलचा आपण ग्राफ असाच काढला होता का, आठवते का बघा? आयडियलचा हाच काढला होता का रे? हे जे काय पी वन नॉट, हे पी टू नॉट, आता हे खाली आहे हो, काय फरक पडत नाही, आपला असा आला होता ना वर, हे खाली. असं का झालं? बिकॉज स्लोप निगेटिव्ह असेल ना. लेट आता ह्याचा स्लोप आपण एक्स टू सोबत काढल्याच्या नंतर ह्याचा जे काय स्लोप येतो तो स्लोप निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही बघितले ना आपण. मग आता आपण हे पण केस बघितले, आठवते का तुम्हाला, की इथून असा चाललाय पी टोटल, त्याच्याऐवजी आता काय घेतलं मी असा, है ना? आठवते का काही? स्लोप ऑफ द लाईन काय होता, काहीतरी पी टू नॉट मायनस पी वन नॉट होता ना. पी टू नॉट मायनस पी वन नॉट पॉझिटिव्ह असते का निगेटिव्ह, डिपेंड करते ना. मग इथं मी काय घेतलंय, पी टू नॉट लेस दॅन पी वन नॉट, म्हणजे स्लोप निगेटिव्ह आलाय, बाकी काही नाही. तुम्हाला असंही दिसेल, ही पण केस दिसेल अशी अशी अशी, बरोबर आहे का? अशी दिसेल. हे आयडियलचं आहे, हे पी टोटल, हे कोणतं पी वन आणि हे पी टू. ह्याच्याविषयी समजून घ्या. पहिल्यांदा काय म्हटलं, ए आणि बी सोल्यूट आणि सॉल्व्हंट आहेत, आणि त्यांना मिक्स केलं की ए बी झालं, पटलं का? मग इंटरॅक्शन ह्याच्यामध्ये ए बीचे इंटरॅक्शन आर सिमिलर टू ए अँड बी बी, पटलं का? म्हणजे देर इज नो ऍप्रिशिएबल चेंज इन इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, देअरफोर द व्हॉल्यूम डज नॉट चेंज अपॉन मिक्सिंग. पार्टिकल साईज तर सिमिलर आहे आणि इंटरॅक्शनवर पण डिपेंड करते. जर इंटरॅक्शन अगोदरचं जास्त असेल तर पार्टिकल एकमेकाच्या जास्त जवळ असतील ना असे, आणि नंतरचं इंटरॅक्शन जर कमी असेल एबीचं इंटरॅक्शन तर पार्टिकल दूर राहतील, मग साईज वाढेल ना. ओ अट्रॅक्टिव्ह फोर्स म्हणजे इंटरमॉलिक्युलर फोर्स. इंटरमॉलिक्युलर फोर्स जर जास्त असेल तर वायू व्हॉल्यूम कमी होईल ना त्या लिक्विडचं, आणि जर इंटरॅक्टिव्ह फोर्सेस कमी झाले तर व्हॉल्यूम वाढते, फटायले. सो मिक्स केल्याच्या नंतर व्हॉल्यूम बदलत नाही, त्याला म्हणतात डेल्टा व्ही मिक्स किती आहे, झिरो. मिक्स केल्यावर एन्थॅल्पी चेंज पण होतो. मिक्सिंग ही एक प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये काहीतरी जुने बॉन्ड तुटायलेत, नवीन बॉन्ड तयार व्हायलेत. सो देर इज चेंज इन एन्थॅल्पी, पण बॉन्ड जर सारखेच असतील अगोदरचे आणि नंतरचे तर देर विल बी नो चेंज इन एन्थॅल्पी. तोडायला कोणते तुटायलेत, ए ए मधले आणि बी बी मधले तुटायलेत, आणि नवीन कोणते तयार व्हायलेत, ए बी मध्ये. ए ए मध्ये जे बॉन्ड आहेत ते तुटायलेत, अगोदर एकटा बी बी होता त्याचे तुटायलेत, आणि त्यांना मिक्स केल्याच्या नंतर मिक्सचर कसं आहे, ए बी ए बी बॉन्ड तयार होते. सो अगोदरचे बॉन्ड जर स्ट्रॉंग असतील, है ना, बरं, दोन्ही बॉन्ड सेमच असतील अगोदरचे ए आणि बी बी, ए इज सिमिलर टू बी बी इज सिमिलर टू ए बी, तर देर विल बी नो चेंज इन एन्थाल्पी, कारण बॉन्ड तोडायला जेवढी एनर्जी लागेल आहे तेवढीच जोडायला. तोडताना एंडोथर्मिक असते, जोडताना एक्झोथर्मिक असते. बॉन्ड तोडताना एनर्जी द्यावी लागते, माहिती आहे ना, आणि जोडताना एनर्जी रिलीज होते, कळलं? म्हणून एवढं तर क्लिअर झालं, डेल्टा एच मिक्स आणि डेल्टा व्ही मिक्स म्हणजे एन्थाल्पी चेंज अँड व्हॉल्यूम चेंज अपॉन मिक्सिंग इज झिरो इन केस ऑफ आयडियल सोल्युशन. मग इथं फोर्सेस सिमिलर पाहिजेत म्हणून पोलार सोबत पोलार, नॉन पोलार सोबत नॉन पोलार असं करावं लागेल. उदाहरण काय, एन हेक्झेन आणि एन हेप्टेन, तसंच बेन्झिन आणि टाउलिन, हे सारखे सारखेच आहेत, बेन्झिन टाउलिन, है ना. एझिओट्रॉप नंतर सांगतो काय असते,
त्यांच्यामध्ये ऍझिओट्रॉप तयार होत नाहीत. एवढं कळलं? पुढे बोलूया. आता आपल्याला बघायचं पॉझिटिव्ह डेव्हिएशन आणि निगेटिव्ह डेव्हिएशन. त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह डेव्हिएशनमध्ये नवीन तयार झालेले बॉन्ड हे जुन्या बॉन्डपेक्षा कसे आहेत? वीक आहेत. लेस लिहिलंय ना, मग कसे आहेत? वीक. तेच निगेटिव्ह डेव्हिएशनमध्ये नवीन बॉन्ड जुन्यापेक्षा एक छोटासा फरक आहे. इथं ऑर आहे आणि इथं अँड आहे. त्याचं काही डोक्यात ताण घेऊ नका, पण लक्षात ठेवा. लॉजिकला आत्ती लावल्यावर ते पण कळतं व्यवस्थित. इथं कसं पाहिजे? ऑर म्हणजे ह्या दोघांपैकी एकापेक्षा ह्याचं वीक असलं पाहिजे. इथं दोघांपेक्षाही स्ट्रॉंग असलं पाहिजे. ऑर अँड कळलं ना? इथं दोघांपेक्षा, अँडचा अर्थ दोघांपेक्षा, ऑर म्हणजे हा एकापेक्षा. म्हणजे ए ए चे फोर्स एवढे स्ट्रॉंग आहेत, बी बी चे थोडेसे कमी आहेत. तर ए बी इथंही असलं तर चालतंय, इथंही असलं चालतंय ना, परंतु वर नाही पाहिजे. कळ का? जबकि इथं काय पाहिजे? ए ए बी बी, ए बी स्ट्रिक्टली वर पाहिजे का नाही? कळलं? हे महत्वाचं आहे. इथं पॉझिटिव्ह डेव्हिएशन आहे ना, तर त्याच्यामध्ये डेल्टा पॉझिटिव्ह असतात. ओ हो, डेल्टा व्हॅल्यू कसे आहेत? पॉझिटिव्ह. म्हणजे मिक्स केल्यावरती व्हॉल्यूम वाढायलंय. का? कारण का तो इंटरॅक्शन कसं आहे? वीक आहे. इंटरॅक्शन वीक आहे म्हणजे मॉलिक्युल जवळजवळ राहतील का दूर जातील? दूर जातील, आणि म्हणून व्हॉल्यूम वाढणार. त्याच्या उलट इथं होईल. व्हॉल्यूमचं सोपं आहे. आता एन्थॅल्पी, नंतरचा बॉन्ड कसा आहे? आता हे समजा पातेल आहे. जुने बॉन्ड तोडायचे, नवीन बॉन्ड तयार करायचे. तोडायला जास्त एनर्जी लागायला का तयार व्हायला एनर्जी जास्त बाहेर पडायला? तोडायला, कारण जुने बॉन्ड स्ट्रॉंग आहे. स्ट्रॉंग बॉन्डला तोडायला एनर्जी लागली म्हणजे त्याला द्यावी लागली, हे का नाही? म्हणजे त्याला हीट द्यावी लागली, म्हणजे प्लस 10 जूल लागली. प्रत्येक बॉन्ड ह्याचा 10-10 जूलचा आपण समजूया. तर एचा एक तोडला, बी बी चा एक तोडला, 10-10, 20 जूल एनर्जी दिली. आणि नवीन कोणते तयार होईल? ए बी. किती तयार होतील? दोनच होतील ना. दोन ए बी तयार होतील की एबी ए बी असे दोन तयार होतील. आणि ते कसं आहे? वीक आहे ना. मग 8-8 जूल बाहेर पडेल समजा. म्हणजे -8 -8 -16 बाहेर पडेल. कळलं का? दिले किती? 20 जूल दिली, ऍब्झॉर्ब केली त्यानं. आणि बॉन्ड तयार झाल्यावर बाहेर किती टाकली? -16. ओव्हरऑल मध्ये मग दिली का बाहेर पडली? ओव्हरऑल दिली. म्हणून ओव्हरऑल प्रोसेस कशी आहे? एक्झोथर्मिक का एंडोथर्मिक? एंडोथर्मिक. मग ओव्हरऑल प्रोसेस एंडोथर्मिक असल्यामुळे इथलं डेल्टा एच कसं आहे? पॉझिटिव्ह. एंडोथर्मिक मध्ये डेल्टा एच पॉझिटिव्ह. आणि इथं ओव्हरऑल प्रोसेस कशी आहे? म्हणून ओव्हरऑल प्रोसेस ओव्हरऑल डेल्टा एच निगेटिव्ह. पटले का? आणि सोपं, जे रट्टा प्लेअर आहे, निगेटिव्ह मध्ये सर्व निगेटिव्ह आहे ना. हे उलट आहे बरं का, इंटरॅक्शन. ठीक आहे. आणि पॉझिटिव्ह मध्ये सर्व हे डबल लिहिले, हे डबल. कळलं का? डेल्टा एच आणि डेल्टा व्ही दोन्ही पण पॉझिटिव्ह. पटलं? आता ग्राफ विषयी बघायचं ना. इथले नवीन फोर्सेस कसे आहेत? वीक आहेत. जुनी प्रेशरची लाईन अशी आहे. पण आता फोर्सेस वीक आहेत म्हणजे त्यांना उडणं सोपं आहे. म्हणजे वॉलॅटिलिटी वाढली म्हणजे वेपर प्रेशर वाढलं, म्हणून त्या कंपोजिशनला ह्याचं प्रेशर सोल्युशनचं असं थोडंसं वर जाऊन बसतंय ना. ओरिजिनल म्हणजे आयडियल जर असला असता तर वेपर प्रेशर असा आहे, परंतु ह्या सोल्युशनचं वेपर प्रेशर ऑलवेज कसं असणार? अरे बोला की जास्त. मग त्यांचं कंट्रीब्युशन म्हणजे हे म्हणजे काय असतं हो, हे म्हणजे काय असते? हे म्हणजे ह्याची आणि ह्याची बेरीजच असते ना, ह्या दोघांच्या प्रेशरची बेरीज. मग प्रत्येकाचं कंट्रीब्युशन पण वाढणार. हे ह्याच्या वेळेस ह्याचं कंट्रीब्युशन इथून एवढं वाढलं आणि ह्याचं कंट्रीब्युशन इथून एवढं वाढलं, म्हणून टोटल इथून एवढं वाढलं. ओ कळलं काय? ओ ते जे ग्राफ आहे म्हणजे ओरिजिनल वाल्याचा ग्राफ असा शिफ्ट झालाय असं नाही. ओरिजिनल वाल्याचा तो शिफ्ट नाही झालेला, त्यांच्या कंट्रीब्युशनचा, सोल्युशन मधल्या कंट्रीब्युशन शिफ्ट झाला. ओरिजिनल वाले ग्राफ असेच राहणार. हे जे आपण जे ग्राफ काढतो ना बाळांनो,
हे जे आपण ग्राफ काढतो ना, हे आहे सोल्यूशनचा ग्राफ, राईट. आणि हे जे आपण नंतर काढतो ना, हे ते एकटे असताना काय करतात हे तर ठीक आहे, पण त्याच्याही पेक्षा सोल्युशन मध्ये त्यांचं कंट्रीब्युशन किती आहे तेच महत्वाचं आहे ना. कळलं का? ते एकटे असतानाचे हे ग्राफ नाहीत, हे कशाचा आहे? पीवन नॉटचा आहे का पीवनचा आहे? आणि हे म्हणजे त्यांचं कंट्रीब्युशन, म्हणजे ह्याचं इथं किती? पाच आहे. ह्या कंपोजिशनला हो, एक्स टू च्या 0.2 मोल फ्रॅक्शनला पी टू पाच आहे आणि पी वन काय तर 10 आहे, मग टोटल बेरीज किती? हे पीटी 15 आहे. कळलं का? ते कळलं का? हे आयडियल असतात, आणि ज्या वेळेस ते नॉन आयडियल आहेत आणि पॉझिटिव्ह डिव्हिजन दाखवले त्यावेळेस ह्याचं प्रेशर जास्त आहे. का? कारण का? तर ह्यांचं कंट्रीब्युशन पण वाढलं असं याच, म्हणजे दोन्ही सर्वच ग्राफ वरून येणार, ओरिजिनल लाईनच्या वरून येणार हो. कळलं का? स्ट्रेट लाईन आता ते बिहेवियर दाखवत नाहीत, वाकडे तिकडे बिहेवियर, पण शेवटी जाऊन इथंच भेटायलेत. का? कारण इथं एकटाच आहे ना, मग एकटा असल्यावर तर ते ओरिजिनल प्युअर सारखंच काम करणार. जबकि निगेटिव्ह डिव्हिजन म्हणजे सर्वच्या सर्व ग्राफ आयडियल पेक्षा खालून यायलेत. कळलं? कळलं का? निगेटिव्ह डिव्हिजन पॉझिटिव्ह डिव्हिजन उदाहरण पाठ करा. पॉझिटिव्ह डिव्हिजन इथेनॉल आणि कार्बन डायसल्फाइड आणि ऍसेटोन, हे प्रश्न विचारला होता नीट मध्ये, हे उदाहरण पाठ करायचे. थेरी पूर्ण पाठ ह्या चॅप्टर साठी एनसीईआरटी वाचू नका म्हटले मी, बरोबर आहे? तर टेन्शन घ्यायचं नाही, मग ते उदाहरण टाकलेत मी ह्याच्यात. पुन्हा निगेटिव्ह डिव्हिजन फिनॉल आणि अॅनिलीन, हे बघा फिनॉल आहे ना, त्या अॅनिलीन मध्ये पण हायड्रोजन बॉन्डिंग आहे, त्याच्यामुळे ते इंटरॅक्शन त्यांच्या नंतर वाढतात. म्हणजे अॅनिलीन ऍक्च्युली काय? बेस आहे ना बाळांनो, बाळांनो रे बाळांनो, हे काय रे? हे बेस, हे ऍसिड. फिनॉल ऍसिड आहे का नाही? काय शिकायले मग? फिनॉल ऍसिड आहे ना, अल्कोहोल जास्त ऍसिडिक आहे का फिनॉल? फिनॉल. त्याचं कारण काय? फिनॉक्साइड आयन इज मोर स्टेबल दॅन अल्कोक्साइड आयन ड्यू टू रेझोनन्स. वा रे वा, त्याच्यामुळेच फिनॉल मध्ये सोडियम हायड्रोक्साईड ची रिएक्शन होते, पण अल्कोहोल सोबत सोडियम हायड्रोक्साईड, सोडियम कार्बोनेट ची सुद्धा होते फिनॉल सोबत, सॉरी कार्बोनेट ची नाही हायड्रोक्साईड ची होते, पण अल्कोहोल सोबत होत नाही. सो फिनॉल इज मोर ऍसिडिक दॅन अल्कोहोल. आता ऍसिड आणि बेस आहेत हे दोघं, तर हे ह्यांचं इंटरॅक्शन वाढणार ना एकत्र आल्यावर, म्हणून हे कसलं म्हणजे बॉन्ड कसा आहे ह्यांचा? अरे बोल, अरे स्ट्रॉंग बॉन्ड आहे. बॉन्ड स्ट्रॉंग आहे म्हटल्यावरती डेव्हिएशन निगेटिव्ह. पटलं का हो? आता आहे ऍझिओट्रॉप. ऍझिओट्रॉपचा आधी कन्सेप्ट समजून घ्या, मी प्रत्येकामध्ये ऍझिओट्रॉप पण सांगितले. ऍझिओट्रॉप, हा आता सोल्युशन विषयी थोडस समजून घ्या. बारकावे येत ठीक आहे, इथंच दिलेलं सांगतो समजून. सर्वात पहिले हे पहिला पॉइंट आधी महत्वाचा आहे, हे जे सोल्युशन आहे त्याचा बॉइलिंग पॉईंट फिक्स नसतो रे बाळांनो. बघा नीट समजून घ्या, जे सोल्युशन आहे ते पाणी आहे प्युअर सॉल्व्हंट, त्याचा बॉइलिंग पॉईंट फिक्स आहे. किती पाणी घ्या? 100 बॉईल होत आहे. पण तसंच अल्कोहोल घ्या प्युअर, हे वॉटर आहे हे अल्कोहोल आहे, ते पण 76 बॉईल होते, त्याचा फिक्स असतो ना बॉइलिंग पॉईंट. पण ह्यांना मिक्स केल्यावर ह्यांचं बॉइलिंग पॉईंट फिक्स नसतो, ह्यांच्या कंपोजिशनवर डिपेंड करणार ना. जर वॉटरचं जास्त असेल तर त्याचं म्हणजे बॉइलिंग पॉईंट 100 जास्त जाणार, म्हणजे जसं वेपर प्रेशर दोघांच्या मध्ये राहते ना तसं बॉइलिंग पॉईंट वॉटरचा 100 आहे आणि ह्याचा 76 आहे. वॉटर जास्त असेल तर सोल्युशनचा बॉइलिंग पॉईंट 100 जवळ असणार, आणि जर अल्कोहोल जास्त टाकलं तर 76 कडे शिफ्ट होणार, कारण अल्कोहोल हे मोर वॉलाटाईल आहे, त्याचं प्रमाण वाढलं की वेपर प्रेशर वाढतं आणि बॉइलिंग पॉईंट कमी होतं. सो कंपोजिशन नुसार बॉइलिंग पॉइंट बदलतो. वॉटर प्युअर वॉटरला तुम्ही जर हीट केलं तर कितीही हीट करा, एवढं पाणी आहे त्याचाही 100 असतो, आणि उकळून उकळून अर्ध झालं तर त्याचाही 100 असतो. ओ ओ कळलं का? कळलं का? पण ज्या वेळेस आपण सोल्युशन बनवतो
सध्या ह्याचा बॉइलिंग पॉईंट दोघांच्या मध्ये 100 आणि 76च्या मध्ये, म्हणजे समजूया की 80 आहे कुठंतरी, आहे का नाही, 80 आहे असं समजूया, कळलं? म्हणजे अल्कोहोलचं प्रमाण जास्त आहे. पण मी ज्यावेळेस हीट करतोय, अरे बाबा नो, जरा नीट लक्ष द्या जरा, बरं, किंवा मी सोप्यातून घेतो, 50-50% अल्कोहोल आहे, 50% वॉटर आहे, कळलं? मग मी जरा हे दोघांच्या मध्ये घेतो बॉइलिंग पॉईंट, म्हणजे किती घेतो, एक 90 जवळपास, आहे का नाही, जवळपास, हा राईट, 50-50% आहे बरं का, वॉटर 50% आणि अल्कोहोल 50%, 50-50 दोघांचे मोल आहेत, बॉइलिंग पॉईंट दोघांच्या जवळपास मिडलमध्ये, म्हणजे 90 डिग्री सेल्सिअस. ज्यावेळेस मी ह्याला हीट करतोय त्यावेळेस ह्याचा जो पहिला ड्रॉप उडतो रे बाबा नो, मग ह्या ड्रॉप मध्ये कंपोजिशन 50-50% असेल का वेगळा असेल का कुणाचं जास्त असेल? आपल्याला माहिती आहे मोल फ्रॅक्शन इन एअर इंटू पी टोटल, म्हणजे पार्शियल प्रेशर, तसंच राऊल्ट्सनुसार पी आय नॉट असा आहे ना, मग ह्याच्यावर काय येते रे, ह्याच्यावर काय येते, वाय आय इज इक्वल टू पी आय नॉट अपॉन पी टोटल, असं किती येते ना, असंच का, आणि इंटू एक्स आय, म्हणजे एक्स आय तर दोघांचे 50-50% आहे, म्हणजे एक्स आय दोघांचे सेम आहे, उडाले ड्रॉप ड्रॉप मध्ये वाय दोघांचं सेम येईल का, हे तर सेम आहे दोघांचं, आहे का नाही, टोटल प्रेशर तर सेमच राहणार दोघांसाठी पण, पण वाय आय कुणाचं जास्ती का दोघांचं सेम येईल, देवर देवर देवा पी वन नॉट अपॉन पी टी, है ना, आणि एक्स वन, है ना, एक्स वन आणि एक्स टू तर सेम आहे, आपण पाण्याला वन म्हणू, अल्कोहोलला टू, आहे का नाही, है ना, पीटी पीटी आहे बरं का, हे इंटू हे तर सेम आहे, हे पण सेम आहे, आता बोला, आता तर बोला कोण जास्त आहे, वाय वन का वाय टू, वाय टू, कारण ज्याचं वेपर प्रेशर जास्त त्याचा उडालेल्या ड्रॉप मध्ये कंपोजि, उडालेला ड्रॉप म्हणजे ते एक वेपरच आहे ना, राऊल्ट्सला त्या ड्रॉपलाच लागू होते, मग वर उडत असताना खाली जरी समान असले तरी ज्याचं वेपर प्रेशर जास्त आहे ते जास्त प्रमाणात उडत असते, ऑलवेज असं नाही, ते दोघांचा गुणाकार आहे, जर खाली पाणी, पाण्याचे 9 मॉलिक्युल अल्कोहोलचा 1 असला तरी उडताना अल्कोहोलच जास्त उडणार सर, असं नसतंय, दोघांचा गुणाकार घ्या, है ना, मोल फ्रॅक्शन आणि प्युअर, अरे गॅस मध्ये जे मोल फ्रॅक्शन आहे ते पी वन नॉट आणि एक्स वन, म्हणजे पी आय आणि एक्स आय चा गुणाकार आहे, म्हणजे जर मोल फ्रॅक्शन दोघांचे खाली सेम असतील तर मोर वॉलाटाईल जास्त उडेल वर, आणि समजा जर खाली पाणी जास्त असेल, तुम्हाला मी कधी कधी लय जोगर जास्त डिटेल मध्ये नेतो, 6 आहेत पाण्याचे मॉलिक्युल आणि अल्कोहोलचे किती आहेत, 4% घालू मी 64, तर उडालेल्या ड्रॉप मध्ये कोण जास्त असेल, वॉटर का अल्कोहोल का, सांगता येत नाही, ते गुणाकार काढावं लागते म्हणायचं, ते कशावर आहे रे बाळांनो, वर उडालेल्या ड्रॉप मध्ये कुणाचं पर्सेंटेज जास्त, पर्सेंटेज म्हणजेच मोल फ्रॅक्शन असतो की रे, मग पर्सेंटेज साठी काय, टोटल प्रेशर तर दोघांसाठी सेम आहे, कळलं का, मग इज इक्वल टू काय आलं आपलं, पी पी वन नॉट, म्हणजे पी आय नॉट इंटू एक्स आय, ज्याचा हे गुणाकार जास्त त्याचं वर जास्त, ते ना तर एक्स वर डिपेंड करते ना तर पी वर, हा जर एक्स सेम असेल तर, आणि जर पी सेम असतील तर मग एक्स वर, कळलं का, जर तुम्हाला म्हटलं अल्कोहोल मोर वॉलेटाईल माहिती आहे, अल्कोहोल आणि पाण्याचं मिक्सचर आहे आणि उडल त्याला डिस्टिल केलं तर वर कोण जास्त उडल, सांगता येत नाही सर, कोण किती प्रमाणात आहे ते सांग, कळलं का, हा दोघं सेम आहेत म्हणलं का, मग अल्कोहोल जास्त उडेल, कळलं का, मग आता सध्या तर दोघं 50-50 आहेत ना, म्हणजे उडणाऱ्या ड्रॉपचं प्रमाण एक्स आय एवढं असतंय असते आहे का, अरे बोला रे, वाय आय हे एक्स आय एवढं आहे का, वाय आय काय रे बाबांनो, पी आय नॉट इंटू एक्स आय डिवायडेड बाय पी टी, पण हे तर सेम आहे दोन्ही कंपोनंटसाठी, पण हा गुणाकार म्हणजे वाय आय ही ह्या भागाकारानुसार व्हॅरी करणार, कळलं का, वाय आय इज नेव्हर इक्वल टू एक्स आय, कळलं का, आणि म्हणून उडणारा ड्रॉप
हा खालच्या प्रमाणामध्ये वर उडत नाही, कळलं का? खालचं प्रमाण कसं होतं, 50-50 होतं ना, मग वर उडताना 50-50 उडते का? हेच मला म्हणायचं, म्हणजे वाय आय इज नेव्हर इक्वल टू एक्स आय. वाय आय म्हणजे उडणाऱ्या ड्रॉप मधलं कंपोझिशन. इट इज नेव्हर इक्वल टू एक्स आय, नेव्हर. 50-50 राहो का दुसरे कंपोझिशन घ्या. वाय आय आणि एक्स आय सेम नाहीतच ना, कारण वाय आय म्हणजे काय, पी आय नॉट इन टू पीटी आय, सॉरी डिवाइड बाय पीटी, अशानुसार आहे ना. सो उडणारा ड्रॉप खालच्या कंपोजिशन नुसार उडत नाही, म्हणून खालचं कंपोजिशन सतत बदलते. अरे अरे अरे, खाली 50-50 आहेत, उडणारा ड्रॉप पण 50-50 उडाला की फरक पडत नाही ना, 50-50 राहते रे. 50-50 वर 20 जण उडाले, दोघांचे 10-10 उडाले, मग 40-40 होईल ना उडणारा ड्रॉप. इथल्या कंपोजिशन नुसार उडाला की खालचं कंपोजिशन कधीच बदलत नाही, पण असं होत नाही. उडणारा ड्रॉप हमेशाच वेगळे ड्रॉप घेऊन, वेगळेच कंपोजिशन घेऊन उडतो. म्हणजे खाली जर 50-50 असेल, हे अल्कोहोल आहे, हे वॉटर आहे, तर वर उडताना जर टोटल 20 उडाले तर अल्कोहोलचे 12 उडतील आणि ह्याचे 8, असं किती होईल ना. आणि म्हणून खालचं कंपोजिशन कसं होईल रे, 42 आणि 38. कंपोजिशन बदललं, वेपर प्रेशर बदलते, वेपर प्रेशर बदललं, बॉइलिंग पॉईंट बदलते. म्हणजे उकळत असताना, सोल्युशन उकळत असताना कंपोजिशन त्याचं सारखं बदलत जाते, आणि म्हणून त्याचा बॉइलिंग पॉईंट सारखा बदलत जातो, आणि म्हणून त्याच्या बॉइलिंग पॉईंटला बॉइलिंग पॉईंट न म्हणता बबल पॉईंट म्हणतात, कळलं. आणि हे आयडियल सोल्युशनला लागू होते, राऊल्ट्स लॉ ऑबे करणाऱ्यांना, कळलं. सो बॉइलिंग पॉइंट ऑफ नॉन एझिओट्रॉप, नॉन एझिओट्रॉप म्हणजे ते बघूया नंतर काय ते एझिओट्रॉपचं. सोल्युशन व्हॅरीज कंटिन्युअसली. अ बघा काय म्हटलंय, काय म्हटलंय बोला. म्हटलं का, म्हणून देअरफोर इट इज कॉल्ड ॲज अँड नॉट बॉइलिंग पॉइंट. सो सोल्युशनसाठी बबल पॉइंट हा शब्द वापरतात. पटलं एवढं, पुढे चलू मग आता. पण आता हे जे तुम्हाला शिकवलं ना, हे केमिकल इंजिनिअरिंग मध्ये हे खूप डिटेल मध्ये असते. सोल्युशन मधलं हे जे आहे ना, हेच काम असते, ते केमिकल इंजिनिअरचे कामच हे असते. काय काम असते सांगतो आता, सर्वात मोठा त्रास केमिकल इंजिनिअरला कुठं असते, आणि त्याच्यासाठीच पैसे पण भेटतात म्हणा. त्रास कुठं असते, पैसे कशासाठी, सोपे काम फटकून काम होऊ लागल्यावर कशाला पैसे देतील ते. हा लक्ष द्या इकडे, हे एझिओट्रॉप म्हणजे डोक्याला ताप असते आमच्यासाठी, आलं लक्षात. एवढं तर कळलं आता. सोल्युशनचा बॉइलिंग पॉईंट सतत चेंज होतो, म्हणून आपलं मेन केमिकल इंजिनिअरचं सर्वात मेन काम आहे गोष्टी सेपरेट करणं. काही जणांना वाटतं रिएक्शन पार्ट करणं, नाही, ते काम केमिस्टचं असते हाताखालच्या. केमिकल इंजिनिअरचं काम डोकं लावायचं असते की इथं असं आहे काय करायचं. रिएक्शन रट्टा मारणं हे एवढं काम नसते, पण ते सेपरेट कसं करायचं. सेपरेशन हे लई महत्वाचं आहे, कळतंय का. अरे कच्चं तेल लई स्वस्त भेटतंय, पण पेट्रोल महाग किती भेटतंय माहिती आहे ना. कच्चं तेल स्वस्त भेटते माहिती आहे ना, क्रूड ऑइल म्हणतात त्याला. आणि त्या क्रूड ऑइललाच सेपरेट केल्यावर डिझेल पेट्रोल बनतं, आहे का नाही. सो सेपरेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट, व्हेरी इम्पॉर्टंट. ड्रग्ज किती महाग आहेत, जे मॉर्फाईन वगैरे, ते झाडातच भेटतात ना, त्यांचे झाड आहेत का नाही. ते झाड तंबाखूचे पानं म्हणा काही, ते किती स्वस्तात भेटतात, पण त्याच्यापासून ड्रग तयार केला की त्याची कशी किंमत सोन्यासारखी होते. त्याचं रिझन आहे, त्याला सेपरेट करणं त्याच्यापासून हे मोस्ट डिफिकल्ट काम असतं. सो सेपरेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. आम्हाला पेपर असते 2-2 वर्ष 100-100 मार्काचे की सेपरेशन प्रोसेसेस म्हणून, आलं लक्षात, फक्त त्याच्यावरच चालते. ओके, सो आता एझिओट्रॉप म्हणजे काय, आता बघा. डिस्टिलेशन आपलं सर्वात मेन इथं काय चालू आहे, डिस्टिलेशन म्हणजे डिस्टिलेशनसाठी चालू आहे. म्हणजे काय, एखादं सोल्युशन आहे तुमच्याकडं, त्याच्यामध्ये वॉटर आहे प्लस अल्कोहोल आहे, आणि ह्यांना आपल्याला सेपरेट करायचं. ते मिक्सच का होतात, कारण का ते निसर्गामध्ये मिक्स झाले असतात ना, त्याला काही आपण मिक्स करून नंतर सेपरेट करणार झालो, ते नैसर्गिकरित्याच मिक्स असतात. कधी कधी काही प्रोसेसमध्ये मिक्सिंग करावं लागते, आलं लक्षात. तर वॉटर आणि अल्कोहोल एकत्र आहेत, वॉटर आता अल्कोहोल प्युअर प्युरिफाय करायचं, मग ह्याला हीट केलं की वर उडत असताना, हे 50-50 आहे, वर उडत असताना 50-50 जाते का. वर उडत असताना सहसा ते ऍक्च्युली काय होते, जर 20 ड्रॉप गेले तर अल्कोहोलचे 15 जातात आणि वॉटरचे 5, सहसा. बरं का, एक
अंदाज सांगतोय. मग हे जर वेपर इकडं मी कंडेन्स केली अशी तर इकडं प्रमाण कुणाचं जास्त होत जाईल, मग अल्कोहोल सेपरेट व्हायलाय का नाही. अशा प्रकारे वॉटरला अल्कोहोल पासून मी सेपरेट करालोय पण 100% का, ठीक आहे. मग इथं काय होतंय, बऱ्याच डिस्टिलेशन झाल्याच्यानंतर इकडं शेवटी जे उरतंय ते इथं जास्त प्रमाणामध्ये वॉटर उरतंय आणि इकडे जास्त प्रमाणात पुन्हा एक वेळेस डिस्टिलेशन केलं पुन्हा सेपरेशन होतं. असं बऱ्याच टप्प्यामध्ये केलं की बरंच प्युअर अल्कोहोल भेटू शकते. बट सेपरेशन प्रोसेसची सर्वात मेन गोष्ट काय आहे की ज्यावेळेस आपण हीट करतो त्यावेळेस उडत असताना वरच्या ड्रॉपमध्ये जे मोर वोलाटाईल आहे त्याचं प्रमाण खालच्या पेक्षा जास्त असते. हो खालच्या पेक्षा जास्त असते म्हणालो मी, असं नाही की इथं समजा वॉटर 90 आहे आणि अल्कोहोल सॉरी आता अल्कोहोल आलाय ना अल्कोहोल 90 आहे आणि वॉटर 10 आहे, समजा आहे का नाही. सेपरेशन केल्यावर असं झालं अरे वॉटर कमी आहे अल्कोहोल हे आहे. मग उडत असताना ह्या ड्रॉपमध्ये आता अल्कोहोल होतो 95% आणि वॉटर होतो 5%. ऑलवेज खालच्या पेक्षा वेपरमध्ये प्रमाण जास्त काही असो. इव्हन तुम्ही इथं वॉटर 80 आणि अल्कोहोल 20 घ्या, उडणाऱ्या ड्रॉपमध्ये नेट इथं महत्वाचं, इथं तुम्ही अल्कोहोल वॉटर किती 80 आहे आणि अल्कोहोल किती आहे 20 आहे, तर उडणाऱ्या ड्रॉपमध्ये ए ऑप्शन वॉटर अगोदर आहे अल्कोहोल नंतर आहे बरं का. 60-40 बी 40-60 काय पॉसिबल आहे तुम्हाला वाटतंय असं, म्हणजे उन्हाळ्या ड्रॉप मध्ये वॉटरपेक्षा अल्कोहोल जास्त असतो असं तुम्ही समजायला है ना. नाही उन्हाळ्या ड्रॉप मध्ये अल्कोहोल वॉटरपेक्षा खालच्या प्रमाणात जास्त असतो ऍब्सोल्युटली जास्त असतो असं म्हटलं का मी. खाली किती आहे अल्कोहोल 20% आहे ना, तर वर उडताना तो 30% होतो, 50%च्या वर जातो असं म्हणणं मी. कळलं का काही. मग बऱ्याच वेळ डिस्टिलेशन केल्यावर आता हे सतत व्हॅरी होतंय, हे हायली कॉम्प्लिकेटेड आहे डोक्याला ताण त्याचा घेऊ नका, लक्षात येईल अंदाज द्यायला तुम्हाला. मग आता इकडे येऊन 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 इथं आधी कसं होतं 80-20% अल्कोहोल होता, आता इथं 30% झाला का. आणखीन एक वेळ डिस्टिलेशन केल्यावर 40% जाईल आणखीन केव्हा, म्हणजे अल्कोहोलचं प्रमाण वाढत चाललंय का नाही. उन्हाळ्या ड्रॉप मध्ये ऑलवेज अल्कोहोल वॉटरपेक्षा जास्त नाही, त्याच्या ओरिजिनल कंपोजिशन पेक्षा प्रमाण वाढतंय. एवढं फरक कळला का, एवढा डीप मध्ये यायचा नाही पण तरी कामापुरतं माहित पाहिजे ना. मग सेपरेशन हे कशावर डिपेंडंट आहे, उडत असताना लिक्विड मधल्या कंपोजिशन पेक्षा वेपर मधलं कंपोजिशन थोडस वेगळं आहे, त्याच्यामध्ये प्रमाण कुणाचं वाढलेलं आहे मोर वॉलाटाईल आहे त्याच. सो डिस्टिलेशन प्रोसेसच ह्याच्यावर चलते आणि केमिकल इंडस्ट्रीज ह्याच्यावर चलते, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात. दॅट द इव्हॅपोरेटिंग ड्रॉप हॅज मोर कंपोजिशन ऑफ मोर वॉलाटाईल कंपोनंट. एवढं तर कळलं की ह्याच्यावरच चालले म्हणून. पण ऍझ्युअर ड्रॉप म्हणजे काय असतंय, सेपरेशन होत असतंय. आता हे जे टप्पे आहेत ना, एकानंतर एक असे उभ्या कॉलम मध्ये असतात, असे उभे केलेले असतात एकानंतर एक असे एकावर एक ठेवले असते, याला म्हणतात डिस्टिलेशन कॉलम. काय म्हणतात त्याच्याविषयी डिटेल मध्ये नंतर बघूया, छोटं मोठं आहे तुम्हाला तेवढं काय नाही, थोडासा टाइमपास आहे. हे जे डिस्टिलेशन कॉलम आहे, आता मी तुम्हाला असंच दाखवतो हे सोपं आहे का नाही. आता सेपरेशन होत चालले मस्त, वर उडाले इथं चालले, इथून उडाले इथं चालले, है ना. म्हणजे इथं किती आहे 40%, इथं किती आहे 60%, इथं किती आहे 80%, इथं किती झालं 90%, अल्कोहोल वाढत चालले प्रमाण मस्त, नो टेन्शन. पण एक वेळेस त्याला अशी हुकी येते एका कंपोजिशनला, जसं की फॉर एक्झाम्पल 95% झालं की ते राऊल्टचा लॉ ओबे करायला म्हणजे करत नाही, काहीतरी त्याच्यामध्ये असं होऊन जाते की ते राऊल्ट्स लॉ ओबेच करत नाही, काहीतरी इंटरॅक्टिव्ह फोर्सेस बदलतात आहे का नाही. आणि प्रत्येकासाठी ते कंपोजिशन वेगळं असते बरं का. अल्कोहोल आणि वॉटरचं जास्त अभ्यास करतात, त्यांचं कंपोजिशन काहीतरी 95% आसपास आहे. एकदा तेवढं पर्सेंटेज आलं की इथून उडणारा ड्रॉप डिस्टिलेशनचा लॉ ओबे करत नाही, म्हणजे खाली जे कंपोजिशन आहे त्याच्या वेगळ्या कंपोजिशनमध्ये वर उडत नाही, म्हणजे खाली जे आहे त्याच प्रमाणात वर उडतंय. म्हणजे आता इथं 95 आणि वॉटर 5 आहे ना, तर उडणारा ड्रॉप पण 95 5 येतो,
ज्यावेळेस त्याच कंपोजिशन मध्ये वरले उडते त्यावेळेस सेपरेशन होते का मग? म्हणजे पुढच्या भांड्यामध्ये पण 95 होईल, त्याच्या पुढे भांड्याला 95. म्हणजे व्हेन असे कंपोजिशन अचीव होतंय की ज्याच्या पुढे वेपर फेज आणि लिक्विड फेज मधलं कंपोजिशन सेम राहायला लागतंय, तिथून पुढे सेपरेशन होत नाही आणि तिथून पुढे त्याचं कंपोजिशन खालचं बदलत नाही, आणि कंपोजिशन बदलत नाही म्हणून त्याचा बॉइलिंग पॉईंट भी बदलत नाही, बबल पॉईंट फिक्स राहते. सो एझिओट्रॉप्स आर सच मिक्सचर्स ऍट सर्टन कंपोजिशन. सर ऑलवेज आहे का वॉटर अल्कोहोल काय मिसळ की एझिओट्रॉप तयार करते का? नाही. ऍट अ सर्टन कंपोजिशन विच इज फिक्स्ड फॉर ए गिव्हन पेअर, टू लिक्विड्स डू नॉट ओबे रॉल्स लॉ अँड देअर कंपोजिशन डज नॉट चेंज अपॉन बॉइलिंग अँड हेन्स देअर बॉइलिंग पॉईंट डज नॉट चेंज or bubble point does not change and their separation after that is not possible. हे सर्वात मेन असतं. काही करायचं पण azeotrope देऊ नका. आलं लक्षात? असं केमिकल इंजिनियरचं एकच वाक्य असतं, azeotrope नको, कारण सेपरेशन करता येत नाही ना. आणि सर्वात सोपी मेथड कोणती आहे? डिस्टिलेशन. मग कुठाने आले मिन कामाचे? हजार कुठाने आले? अलग लक्षात येईल. डिस्टिलेशन म्हणजे सर्वात सोपी, जाळ लावायचा होत राहते काम, एकानंतर एकानंतर किती भांडे लावू आपण, हे का नाही, पण त्यानं कामच होईना मग आता काय करायचं. मग त्याच्या गोष्टी त्या कोणत्या येतात त्यानंतर, सध्या कळलं? सो एझिओट्रॉप काय म्हटलंय बघा बरं. व्हॉट आर एझिओट्रॉप? इज आर द सोल्युशन हॅव्हिंग कॉन्स्टंट बॉइलिंग पॉईंट, सम कंपोजिशन इन लिक्विड, सॉरी सेम कंपोजिशन इन लिक्विड अँड वेपर फेज. हे पण पटलं? कॅनॉट बी सेपरेटेड बाय फ्रॅक्शनल डिस्टिलेशन. कोण? एझिओट्रॉप. टाइप्स ऑफ एझिओट्रॉप आर टू, मिनिमम बॉइलिंग अँड मॅक्झिमम बॉइलिंग, ते बघूया. आणि हे तर खालचं कळ. एझिओट्रॉपचे आता दोन प्रकार आहेत, नीट लक्ष द्या. एझिओट्रॉपचे किती प्रकार आहेत? दोन. डिपेंडिंग ऑन पॉझिटिव्ह डिव्हिएशन आहे का निगेटिव्ह डिव्हिएशन. ते काय होतंय? ते असं ग्राफ जात असताना बघा नीट, टोटल प्रेशर वाढत चाललंय ना, जसजसं कंपोजिशन चेंज होतंय तस तसं इथे एक मॅक्झिमम पॉईंट येतो. ओ कळलं का? आणि त्या मॅक्झिमम पॉईंटला त्यानं काय करते, म्हणजे इथं त्याचं वेपर प्रेशर मॅक्झिमम आहे, जसजसं वेपर प्रेशर वाढत चाललं तस तसं बॉइलिंग पॉईंट कमी होत चाललाय, असंच का रे? अरे वेपर प्रेशर जसजसं वाढतं तस तसं बबल पॉईंट कमी होतंय, म्हणून ह्या मॅक्झिमम पॉईंटला त्याने एझिओट्रॉपिक मिक्सचर बनते आणि त्यावेळेस त्याचा बॉइलिंग पॉईंट म्हणजे जास्त असतो का कमी असतो? कमी. मिनिमम असतो बॉइलिंग पॉईंट, म्हणून त्याला काय म्हटले? मिनिमम बॉइलिंग एझिओट्रॉप. काय म्हटले? मिनिमम बॉइलिंग एझिओट्रॉप. म्हणजे जे सोल्युशन पॉझिटिव्ह डिव्हिएशन दाखवतात त्यांच्यामध्ये कसले एझिओट्रॉप तयार होतात? मिनिमम बॉइलिंग एझिओट्रॉप होतात. आणि त्याचं एक्झाम्पल आहे इथेनॉल अँड वॉटर. आलं लक्षात? नेक्स्ट, त्याच्याऐवजी जे निगेटिव्ह डिव्हिएशन दाखवतात त्यांच्यामध्ये इथे कुठंतरी मिनिमम वेपर प्रेशरचा पॉईंट येईल का नाही? कारण हे कर्व असा स्ट्रेट नाही ना, ते असा जाऊन असा आहे, मग इथे कुठं तरी येईल ना. ह्याला म्हणतात मॅक्झिमम बॉइलिंग एझिओट्रॉप. निगेटिव्ह डेव्हिएशन दाखवणाऱ्या सोल्युशन मध्ये जो एझिओट्रॉप तयार होतो त्याला काय म्हणतात? मॅक्झिमम बॉइलिंग एझिओट्रॉप, कारण त्याचा बॉइलिंग पॉईंट त्या ठिकाणी मॅक्झिमम असतो. त्यापेक्षा जास्त बॉइलिंग पॉईंट, कारण ह्याच्यापेक्षा कमी वेपर प्रेशर शक्य आहे का कोणत्याच कंपोजिशनला? नाही. म्हणून ते कसं झालं? मॅक्झिमम बॉइलिंग. म्हणजे एझिओट्रॉपचं बिहेव्हिअर वेगळं आहे बरं का? आयडियल सोल्युशनचं बिहेव्हिअर कसं आहे? सतत वेपर प्रेशर कमी होत चालले इन केस पी वन नॉट ग्रेटर, म्हणजे दोन दोन केस आहेत, पण एक तर वाढत जाते किंवा कमी होत जाते, म्हणून त्याचा बॉइलिंग पॉईंट सतत बदलत जातो. पण ह्याचं कसं आहे? कमी होऊन वाढायला आहे ना, मग एक पॉईंट मध्येच असा येतो की जिथं बॉइलिंग पॉईंट अडकून बसतो, मिनिमम किंवा मॅक्झिमम. निगेटिव्ह डिव्हिएशन मध्ये मिनिमम बॉइलिंग नाही मॅक्झिमम बॉइलिंग, आणि पॉझिटिव्ह डिव्हिएशन मध्ये मिनिमम बॉइलिंग. उलट आहे बरं का? वेपर प्रेशर मॅक्झिमम, बॉइलिंग पॉईंट मिनिमम. नाव वेपर प्रेशर नुसार आहे का बॉइलिंग पॉईंट नुसार? गडबड कशी आहे. वेपर प्रेशर नुसार कुठं आहे? वेपर प्रेशर मॅक्झिमम आहे ना, आणि काय नाव आहे? मिनिमम. हा डेव्हिएशन आहे वेपर प्रेशर नुसार, पण एझिओट्रॉपचं नाव कोणानुसार आहे? बॉइलिंग पॉईंट नुसार. दोन प्रकारचे एझिओट्रॉप केले, मिनिमम बॉइलिंग आणि मॅक्झिमम बॉइलिंग एझिओट्रॉप. त्यांचे उदाहरण पाठ करा. मॅक्झिमम बॉइलिंग मध्ये नायट्रिक ऍसिड आणि वॉटर आहे, मिनिमम बॉइलिंग मध्ये इथेनॉल वाटर आहे. हे सर्व उदाहरणं सर्व सर्व पाठ करायला लागते, तर विचारते काही विचारते त्याच्यापैकी डायरेक्ट ते पण डायरेक्ट. पुन्हा आयडियल सोल्युशन मध्ये एझिओट्रॉप